अमेरिकेने देखील पाकिस्तानला इशारा दिलाय. भारताविरोधी कारवाया तातडीने थांबवा. मार्को रुबियो यांनी आसिम मुनीरला फोन केलेला होता. पाकिस्तानी सैन्य प्रमुखाला अमेरिकेने हा इशारा दिलेला आहे. मार्को रुबियो यांनी आसिम मुनीर म्हणजेच पाकिस्तानचा लष्कर प्रमुख आसिम मुनीर याला फोन केलेला होता आणि भारताविरोधातील कारवाया तातडीने थांबवा असे आदेश जे आहेत, अशा सूचना ज्या आहेत त्या अमेरिकेने दिलेल्या आहेत, इशारा दिलेला आहे. त्यामुळे अमेरिकेच्या इशाऱ्यानंतर आता पाकिस्तान नेमकी काय भूमिका घेत आहे हे पाहावं लागणार आहे. याआधीच अमेरिकेने पाकिस्तान विरोधात आक्रमक भूमिका घेतलेली होती. जर भारतावर हल्ले केले गेले तर अमेरिका शांत बसणार नाही, अमेरिकेवर देखील हल्ले करणार असा इशारा देण्यात आलेला होता. आणि त्यातच आता अमेरिकेच्या मार्को रुबियो यांनी आसिम मुनीर याला फोन केलेला आहे आणि भारताविरोधातील कारवाया तातडीने थांबवण्याचा इशारा दिलाय. Ooh.